करतं लाईफमध्ये ते कधी कोणत्या पुरुषाला पण माहिती नसतं आणि कोणालाच घरातल्यांना माहीत नसतं, ते फक्त तिला स्वतः एकटीला माहीत असतं. स्त्रियांनी स्वतःला जे सिद्ध करून दाखवलं ते मला खूप आवडलं. घराच्या चार चौकटीत न राहता पुढे आपल्याला जे हवंय ते साध्य करायला पाहिजे. एकदम भारी होता, खूप छान होता, स्त्रीत्वाला जागृत करणारा होता. आईचं जे रूप आहे ना आणि जे आतलं जे मन आहे ते ओळखता आलं पाहिजे. नक्कीच आपल्याकडे पॉवर आहे. जे इगो आपल्या बाजूला ठेवून जर आपण रिलेशनला जास्त इम्पॉर्टन्स देणार त्याला ते बेस्ट होतं त्याच्यामध्ये. नाही छान पिक्चर होता एकदम. चित्रपटाचा मेसेज काय, संदेश काय? म्हणजे महिलांसाठी काहीतरी त्यातून प्रोत्साहन आहे त्या पिक्चरसाठी आणि एकदम क्लास पिक्चर, एकदम बघण्यासाठी. हा फॅमिलीसाठी क्लास पिक्चर आहे. असा एखादा प्रसंग सीन कोणता सगळ्यात जास्त भारी आहे? फॅमिलीमधून आता सगळे गुण पूर्ण फास्ट पैकी पाच पूर्णपणे गुण. फॅमिली आम्ही पूर्ण विथ फॅमिली आलेलो आहे सगळे, टोटल फॅमिली आलो आहे सगळे. छान आहे पिक्चर, म्हणजे लेडीज साठी खूपच छान आहे पिक्चर बघायला. चित्रपटाचा मेसेज काय, संदेश काय चित्रपटाचा? म्हणजे आपलं स्वतःचं लाईफ आपण जगलं पाहिजे, दुसऱ्यासाठी जगण्यात काही अर्थ नाही आहे. गाणी वगैरे, दिग्दर्शन वगैरे सगळं छान असे एकदम. प्रेक्षकांना पाहायला आवडेल चित्रपट? हा. पाच पैकी जर गुणांचा विचार केले तर पाचच भेटतील. मॅडम तुमचा कसा अनुभव? पाच पैकी पाच गुण, छान, खूपच छान आहे. बेस्ट काय चित्रपटामध्ये पाहण्यासारखं? स्त्रियांनी, म्हणजे स्त्रियांनी स्वतःला जे सिद्ध करून दाखवलं ते मला खूप आवडलं. सगळ्यांची कामगिरी कशी झाली? एकदम सुंदर. प्रेक्षकांना पाहायला आवडेल? खूप. मॅडम कसा अनुभव? खूप छानच, छानच आहे पिक्चर, मस्तच आहे. हां मॅडम कसा होता? मस्त पिक्चर आहे. सगळ्यांची कामगिरी कशी झाली? एकदम छान आहे. अप्रतिम. मेसेज काय चित्रपटाचा? बाई पण म्हणजे सगळ्या मुलींनी स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे. घराच्या चार चौकटीत न राहता पुढे आपल्याला जे हवंय ते साध्य करायला पाहिजे. पाच. एकदम भारी होता, खूप छान होता, स्त्रीत्वाला जागृत करणारा होता आणि आम्हालाही वाटतं की कुठेतरी बाहेर जावं आणि बाहेर पडून स्वतःचं असं अस्तित्व जगावं. अतिशय सुंदर, खूपच छान, खूप सुंदर, खरंच अप्रतिम पिक्चर आणि खूपच समाधान आणि आनंद. कसं आहे माहिती आहे की खरी बाईचं जे रूप आहे ना आणि जे आतलं जे मन आहे ते ओळखता आलं पाहिजे. नक्कीच आपल्याकडे पॉवर आहे आणि ही विसरायची नाही, खरंच बाईकडे पॉवर आहे. अप्रतिम. खूपच छान, खूप छान होता, खूप मस्त विचार होता. म्हणजे काहीतरी बेस्ट मजे, म्हणजे जे इगो आपल्या बाजूला ठेवून जर आपण रिलेशनला जास्त इम्पॉर्टन्स देणार त्याला ते बेस्ट होतं त्याच्यामध्ये. सगळ्यांचं खूप सुंदर होतं, प्रत्येकाने रोल आपला एकदम परफेक्ट केलेला आणि त्यांच्याकडे प्रत्येकाकडनं शिकण्यासारखं वाटलेलं आम्हाला. हो रिलेटिव्ह पूर्ण वाटलं, म्हणजे आमचे सगळे नातेवाईकच आठवले त्याच्यामध्ये. प्रेक्षकांनी नक्की 100% या लेडीजने स्पेशली या वेळ काढून की आपण आपले सगळे कामं वगैरे ठेवून बाजूला पुढे काय करू शकतो किंवा काय आपण स्वतःला इम्पॉर्टन्स देऊ शकतो ते शिकण्यासारखं. पाच पैकी दहा देईल मी गुण. खूप छान होता, खूप याच्यामध्ये याच्यामध्ये एकत्र बहिणी सर्व एकत्र येणं हे जरुरी आहे आणि सर्वांबद्दल प्रेम उत्पन्न करणं फारच छान, खूप सुंदर. हो हो हो, जरूर आवडेल. बेस्ट सीन म्हणजे जेव्हा त्या मुली त्या गरोदर असतात त्यातून एक मुलीचं बाळ हे होतं त्यातून नंतर त्यामध्ये खूप प्रेम वाढतं त्यांच्यामध्ये. हे खूप छान बघण्यासारखं आहे. खूप छान होता, मस्त, एकदम भारी. हो पूर्ण मस्त, एकदम छान पिक्चर, बेस्ट, सगळंच मस्त आहे. मंगळागौर पण मस्त, भारी मंगळागौर. बेस्ट एकच वाक्य होतं, कसं वाटतं ते. अतिशय असं वाटतं की पुन्हा पुन्हा बघावायचं, पुन्हा पुन्हा बघावायचं. एक एक करून सांगा चित्रपटाचा विषय कशा प्रकारे हाताळला जातो प्रेक्षकांसमोर. चित्रपट मंगळागौर एक निमित्त होतं, पण सगळे जे लेडीजचे प्रॉब्लेम्स असतात की लेडीज काय फेस करतं लाईफमध्ये ते कधी कोणत्या पुरुषाला पण माहिती नसतं आणि कोणालाच घरातल्यांना माहीत नसतं, ते फक्त तिला स्वतः एकटीला माहीत असतं. आणि हे मंगळागौरमध्ये हे फक्त ते निमित्ताने हे सगळं सांगण्यात आलं की त्या मंगळागौरमध्ये ती स्त्री किती विसरून जाते सगळं काही, तिचं दुःख वगैरे हे खूप छान दाखवलं याच्यामध्ये. म्हणजे हे असतं ना, म्हणजे बहिणी लग्न झाल्यावर वेगळ्या वेगळ्या राहतात त्या आणि त्यांची दुःख त्या आपसातच हे करतात आणि एकत्र आल्यावर त्यांचं दुःख सगळं विसरून त्या बहिणी पुन्हा एकत्र येऊ शकतात. हे पिक्चर बघून नक्की रिलेटेबल चित्रपट. म्हणजे दुरावलेल्या बहिणी दुरावलेले नाती सगळी एकत्र
पाहू शकतात हे या पिक्चर नक्की अगदी 100%. सोडून बाकी जे काय झालं ते विसरून नेहमी पुढे पुढे जावं माणसाने. या पिक्चर बाई पण